आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे शेवग्याच्या शेंगा वापरून पिठलं कसं करायचं ते एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। इथं मी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकलेली आहे। मोहरी चांगली तडतडली की मी मग त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे। जिरं छान फुलू द्यायचं। गॅसची फ्लेम स्लो ठेवायची। आता 1 पाव चमचा मी याच्यामध्ये आता हिंग घातलेला आहे आणि नंतर मी थोडा कढीपत्ता याच्यामध्ये घातलेला आहे आणि हे तेलामध्ये मी व्यवस्थित परतवून घेतलेला आहे। याच्यानंतर हा आहे ठेचा। याच्यामध्ये मी 10 लसणाच्या पाकळ्या आणि 4 हिरव्या मिरच्या एकत्र करून ठेचून घेतलेला आहे। तर हा ठेचा मी इथं वापरलेला आहे आणि हे व्यवस्थित मी एकत्र करून घेतलेला आहे। गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि हे छान परतवून घ्यायचं। हे परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये मी 1 पाव चमचा हळद घातलेली आहे। हळद पण मी याच्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि हे आहेत 2 कांदे। हे 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते आता मी याच्यामध्ये व्यवस्थित परतवून घेतलेले आहेत। याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलेला आहे जेणेकरून कांदा व्यवस्थित छान मऊ होईल। आणि याच्यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि हा आहे दाण्याचा कूट। शेंगदाणे भाजून त्याचा मी हा कूट करून ठेवलेला आहे। तर तो पाव कप मी शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये घातलेला आहे। आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे आणि ह्या आहेत शेवग्याच्या शेंगा। ह्या पाव किलो शेवग्याच्या शेंगा आहेत तर त्या व्यवस्थित मी क्लीन करून घेतलेल्या आहेत आणि त्या आता मी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत। शेंगा पण मी कांद्यासोबत व्यवस्थित परतवून घेतलेल्या आहेत। आता याच्यामध्ये पुन्हा मी 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि हे सगळं मी एकत्र करून घेतलेलं आहे। आणि याच्यामध्ये मी आता पाणी ॲड केलेलं आहे। जवळजवळ 3 कप मी इथं पाणी ॲड केलेलं आहे। तुम्हाला पिठलं कितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करायचं। आणि याला मी गॅसची फ्लेम फुल ठेवून एक मस्तपैकी अशी उकळी येऊ दिलेली आहे आणि नंतर हे झाकून ठेवून गॅसची फ्लेम कमी करून याला 10 मिनिटाची मी वाफ दिलेली आहे। हे बघा 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता शेंगा पण व्यवस्थित शिजलेल्या आहेत। ह्याच्यामध्ये मी 1 पाव कप हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे आणि हे आहे बेसन। हे अर्धी वाटी बेसन आहे किंवा अर्धा कप बेसन आहे। तर ते मी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते आता मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे। असं केल्यामुळे आतमध्ये पिठल्याला गुठळ्या होत नाहीत। तर हे बघा मी आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। असं व्यवस्थित सगळं ते मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवून मंद गॅसवर मी याला 5 मिनिटाची वाफ दिलेली आहे। हे बघा मस्तपैकी अशी उकळी याला आलेली आहे।
आणि छानपैकी असं आपलं आता हे शेंग्यांचं पिठलं तयार झालेलं आहे. चवीला फार अप्रतिम लागतं हे पिठलं आणि भाकरी किंवा चपातीसोबत खूप छान लागतं. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी कशी झाली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.